14वं गोमंतक महिला साहित्य संमेलन फोंड्यामध्ये राजीव कला मंदिरमध्ये यावर्षी होत आहे। याचा पुन्हा एकदा आनंद होतोय, कारण गेली 14 वर्ष सातत्याने भरत असलेलं हे संमेलन 10 वर्ष फोंड्यामध्ये झालं। त्यानंतर 3 वर्ष शिरोडा, पणजी आणि वास्को अशा गोव्याच्या 3 भागांमध्ये हे संमेलन झालं। यंदा पुन्हा एकदा हे संमेलन फोंड्यामध्ये भरतं। याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आमची जी संस्था आहे शारदा ग्रंथप्रसारक संस्था, या संस्थेने 19 डिसेंबरला 25व्या वर्षामध्ये पदार्पण केलं आणि रौप्य महोत्सवी वर्षामधली ही 2 संमेलनं 14वं आणि 15वं ही फोंड्यामध्ये व्हावीत अशी आमच्या सगळ्या सख्यांची इच्छा असल्यामुळे हे संमेलन पुन्हा एकदा फोंड्यामध्ये आपल्या मूळ जागी इथे संपन्न होते आणि 25 डिसेंबरला रविवारी क्रिसमसच्या दिवशी हे संमेलन इथे होते। या संमेलनाला सर्वांनी नेहमीप्रमाणे उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा आणि मला अगदी आवर्जून सांगायला आवडेल की हे जरी गोमंतक महिला साहित्य संमेलन असलं तरी स्त्री पुरुष सर्वांचं या संमेलनासाठी स्वागत आहे आणि साहित्यप्रेमी सर्व रसिकांनी या संमेलनाला उपस्थित राहावं। यावर्षीच्या संमेलनासाठी गोव्यातील ज्येष्ठ साहित्यिका लक्ष्मी जोग यांची संमेलनाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे आणि या संमेलनाचं उद्घाटन दुबई इथं राहणाऱ्या अलका विभास यांच्या हस्ते होणार आहे। अलका विभास यांनी आठवणीतली गाणी ही जी मराठी गीतांची अतिशय लोकप्रिय वेबसाईट आहे, लोकप्रिय तर आहे आणि अतिशय अधिकृत अशा प्रकारची माहिती आणि गाणी ऑडिओ व्हिडिओ सकट त्या वेबसाईटवरती मिळतात, तर त्याची निर्मिती आणि त्याचं संचलन अलका विभास करत असतात। त्यामुळे त्यांच्या हस्ते उद्घाटन संमेलनाचं होईल आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये त्यांची मुलाखत ही अशा प्रकारचं क्षेत्रामध्ये त्यांनी ही निर्मिती कशी केली या ऐकणाऱ्यांना अतिशय रंजक वाटेल।